या चित्राचा रंगकामाचा भाग दुसरा पाहणं आवश्यक आहे. रेखाटनाचा भाग पहिला आणि रंगकामाचा भाग दुसरा हे दोन्ही भाग एकामागे एक असे चॅनलवर अपलोड केलेले असतात, म्हणजे तुम्हाला शोधायला सोपं जाईल. सर्वांना नमस्कार. आजच्या या एपिसोडमध्ये आपण स्मरणचित्राचे रेखाटन करणार आहोत. स्मरणचित्राचा विषय आहे शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे नृत्य सादर करताना मुले आणि मुली या विषयावर आपल्याला चित्र रेखाटायचं आहे. रेखाटनाचा भाग पहिला असणार आहे आणि रंगकामाचा भाग दुसरा असणार आहे. आजचा हा एपिसोड एलिमेंटरी, इंटरमिजिएट, ड्रॉइंग ग्रेड परीक्षा देणारे विद्यार्थी, फाईन आर्ट्सचे विविध कोर्सेस करणारे विद्यार्थी, फाईन आर्ट्ससाठी प्रवेश परीक्षा म्हणजे CET एक्झाम देणारे विद्यार्थी, नवोदित चित्रकार आणि ज्यांना चित्रकला हा विषय शिकायचा आहे या सर्वांसाठीच अत्यंत असं उपयोगाचं आहे. आर्ट मास्टर गोरे मराठी आणि ड्रॉइंग एक्झाम गाईड हे हिंदी चॅनल या सर्वांसाठी व्हिडिओ बनवण्याचं काम करतं आणि चॅनलवर व्हिडिओ देखील अपलोड करतो. मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करणं आवश्यक आहे आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक आणि शेअरही करायचं आहे. त्याचबरोबर चित्रकलेवर, खास करून ड्रॉइंग एक्झामवर माझी काही पुस्तकं मी प्रकाशित केलेली आहेत. ती पुस्तकं देखील ज्यांना चित्रकला हा विषय शिकायचा आहे, ड्रॉइंगची एक्झाम द्यायच्या, त्यांच्यासाठी अत्यंत उपयोगाची आहे. ती पुस्तके परचेस करण्यासाठी शेजारील नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. ही सर्व पुस्तके QR कोडेड पुस्तके आहेत, अत्यंत उपयुक्त आहेत. मित्रांनो, इथे मी हा ड्रॉइंग पेपर घेतलेला आहे आणि असा ड्रॉइंग पेपर घेतल्यानंतर या ड्रॉइंग पेपरला तुम्हाला चौबाजूने बॉर्डर करायची आहे. अशी बॉर्डर केल्यानंतर HB पेन्सिल किंवा या प्रकारचा हा मी 0.5 नंबरचा लीड पेन्सिल घेतलेली आहे. इरेझर हे साहित्य इथे मी घेतलेलं आहे. आपल्या चित्राचा विषय आहे शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम किंवा नृत्य सादर करताना मुले आणि मुली किंवा विद्यार्थी. चला तर मग सुरुवात करूया. आता पहा, इथे आपल्याला समोर शाळेचं स्टेज दाखवायचं आहे. मागच्या बाजूला पडदा, वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे गॅदरिंगचा बोर्ड दाखवायचा आहे आणि इथे छोटे छोटे मुले म्हणजे 3री, 4थी किंवा 5वीच्या वर्गातली मुलं इथे डान्स सादर करत आहेत. इकडे प्रेक्षकामध्ये त्यांचे पेरेंट्स बसलेले आहेत. असा हा आपल्याला रेखाटनाचं प्लॅनिंग मी केलेलं आहे. ती मुलं छोटी असल्यामुळे त्यांची उंची देखील आपल्याला अशी छोटीच मिळणार आहे. जवळजवळ 6 ते 7 मुले आपण इथे काढणार आहोत. चला सुरुवात करूया. इथे रेखाटनासाठी मी पट्टीचा वापर करतोय आणि लीड पेन्सिलचा वापर करतोय आणि ज्या बेसिक मला लागणाऱ्या काही आडव्या रेषा आहेत त्या मी काढून घेतोय. आडव्या उभ्या रेषा, त्या पट्टीने काढलेल्या रेषेचा मी आधार घेणार आहे आणि नंतर त्या रेषा मी हातानेच ठळक करणार आहे. तांत्रिक साधनाचा इथे उपयोग शक्यतो करू नका. सुरुवातीच्या कच्च्या रेखाटनासाठी करू शकता. साधारणतः या उंचीची आपल्याला ती मुलं काढायची आहेत. आता पहा, चित्राचा जो विषय आहे त्या विषयानुसार मी माझ्या माइंडमध्ये जसा प्लॅन मी आखलाय, मला जसं चित्र काढायचं आहे, ते प्रसंग जसा दाखवायचा आहे, तशी मी कच्चे रेखाटनं करून घेत आहे. म्हणजेच पहा, लंबगोल, आयत, हातापायांसाठी मी रेषेंचा उपयोग केलाय. पहा, उभ्या रेषा, तिरप्या रेषा, आडव्या रेषा, अशी एक कच्ची मांडणी, एक प्लॅनिंग मी करून घेतोय. आणि मग ते जे कच्ची मांडणी केलेली आहे, प्लॅन केलाय मी, त्यावर मी काय करणार आहे, त्या मुलांचे चित्र रेखाटायला सुरुवात करणार आहे. पहा, मी सुरुवात केली. आता या विषयातील जी मुख्य आकृती आहे ती मी काढतोय, म्हणजे नृत्य करणारी मुलगी. आता
मित्रांनो, एक विषय लक्षात घ्या की चित्राचा विषय आहे शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम किंवा नृत्य सादर करणारे मुलं मुली. आता समजा तुम्हाला गॅदरिंगवर चित्र काढायचं, तर गॅदरिंगमध्ये फक्त नृत्य सादर होत नाही, तर अनेक वेगवेगळे जे इव्हेंट असतात ते तिथे प्रेझेंट करत असतात. पण एकदम कलरफुल आणि चांगला वाटणारा इव्हेंट म्हणजे नृत्य. कारण की त्याच्यामध्ये जे नृत्य करणारे मुलं मुली असतात त्यांना अशी रंगीत कलरफुल अशी ड्रेपरी त्यांनी घातलेली असते आणि वेगवेगळ्या ॲक्शनमध्ये ते असतात. त्यामुळे विषय निवडताना देखील हा विचार करा की तुम्हाला ते काम करायला छान वाटलं पाहिजे आणि तुमच्या त्या कामातून चित्र कलरफुल आणि चांगलं दिसायला पाहिजे. त्यामुळे मी अशा प्रकारच्या एका सामूहिक नृत्याची इथे निवड केलेली आहे. आणि सामूहिक नृत्याची निवड करत असताना आता ही जी मुलगी काढतोय तिने साडी नेसलेली आहे आणि ती साडी देखील कलरफुल आहे. आणि अशा प्रकारचे गॅदरिंगमध्ये नृत्य मुलं मुली सादर करतात. हे छोटे मुलं आहेत पहा, प्रायमरी स्कूलचे मुलं आहेत आणि त्या पद्धतीने मी ते दाखवत आहे. आणि इथे एक लक्षात घ्या, पूर्ण ग्रुप आपल्याला तिथे ग्रुप डान्सचा सर्व ग्रुप दाखवायचा आहे. त्यामुळे त्या ज्या आकृत्या आहेत त्या नक्कीच छोट्या छोट्या येणार आहेत. ह्यात जर आकृत्या 2-3 आकृत्या असत्या, मानवी आकाराच्या 2-3 आकृत्या असत्या, तर त्या मोठ्या दाखवता आल्या असत्या. इथे जवळजवळ आपण 7 त्या नृत्यातील समूह नृत्यातील विद्यार्थी दाखवत आहोत. इथे एक लक्षात घ्या, तुम्हाला इथे स्टेज पूर्ण दाखवायचं आहे आणि याच्यामधल्या फिगर देखील पूर्ण दाखवायचं. ग्रुप डान्स आहे आणि त्यामुळे हे जे फिगर आहे ते थोड्या छोट्या येणार आहेत. यातल्या जर आपण 4 किंवा 3च फिगर घेतल्या असत्या तर ते मोठ्या काढता आले असते. आता पहा, त्या मुलीच्या शेजारी मी एक मुलगा काढतोय पहा. त्याने देखील जसं गरबा दांडियाला जसा ड्रेस घालतात पहा, त्या पद्धतीचा ड्रेस त्याने घातलेला आहे. आता मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेला किंवा कुठल्याही एखाद्या स्पर्धेमध्ये ज्यावेळेस स्मरणचित्र हा विषय असतो त्यावेळेस साधारणतः 3 स्मरणचित्राचे विषय तिथे तुम्हाला दिले जातात. आणि काही ज्या स्पर्धा असतात तिथे काही वेळेस 5 देखील विषय दिले जातात. समजा सकाळ बालचित्रकला स्पर्धा असते किंवा मग शासकीय बालचित्रकला स्पर्धा असते पहा. अशा किंवा ज्या प्रायव्हेट चित्रकला स्पर्धा असतात त्याच्यामध्ये 5 विषय दिले जातात. आणि 5 विषयापैकी किंवा 3 विषयापैकी आपल्या आवडत्या एका विषयावर आपल्याला चित्र काढायचं असतं आणि ते रंगवायचं असतं. मग एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेला देखील प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला एकूण 3 विषय देतात पहा. आणि मग 3 विषयापैकी तुम्हाला एका विषयावर चित्र काढून रंगवायचं असतं. याच्यासाठी वेळ असतो साधारणतः 1.5 ते 2 तास. आता ड्रॉइंगच्या परीक्षेला साधारणतः 2 तास वेळ असतो. 2 तासामध्ये तुम्हाला चित्र काढून रंगवायचं असतं. मग आता एक लक्षात घ्या, हे करत असताना प्रश्नपत्रिका देखील तुम्हाला व्यवस्थित वाचणं आवश्यक आहे. प्रश्नपत्रिकेमध्ये स्पष्ट उल्लेख असतो की रॅपिड स्केच करावं किंवा मग शीघ्र रेखाटनं करावी. शीघ्र रेखाटने हे फास्ट करावे लागतात आणि रंगकामही त्याचं फास्ट करावं लागतं. त्यामुळे त्याला वेळ कसा असतो, कमी असतो. आणि मग 3 विषयापैकी तुम्ही कोणता विषय निवडताय, इतर मुलं कोणते विषय निवडतात, इतर मुलांनी तोच विषय निवडला आणि तुम्ही देखील तोच विषय निवडला, म्हणजेच तुम्ही वेगळा विषय घेतलेला नाही. जरी सारखाच विषय घेतला तर त्याच्यामध्ये वेगळेपण तुम्हाला दाखवता आलं पाहिजे. हे झटपट तुमच्या मनाने तुम्ही या कृती करायला पाहिजेत. आणि त्या कशा होणार आहेत, तर प्रॅक्टिसने होणार आहेत, खूप सरावाने ते होणार आहेत. आता आपण इथे
तिसरी ती नृत्य करणारी मुलगी काढतोय पहा. आता तिच्या तिच्या अंगामध्ये जी ड्रेपरी आहे किंवा ड्रेस आहे पहा, तो यामधली जी मुलगी आहे तिच्यापेक्षा थोडा आपण कसा केलाय, वेगळा काढलाय. आणि थोडा बदल करायचा आहे, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यामध्ये आता हे तीनही मुले समोर पाहणारी आहेत पहा, पण आपण नंतरची जी काही मुलं आहेत पहा ती बाजूने पाहणारी, अशी साईडने पाहणारी काढणार आहोत. असं तुम्ही त्यांच्या रचनेमध्ये बदल करायचा आहे पहा. आता मी सुरुवातीचं रेखाटन एकदम घाईत करतोय, म्हणजे परफेक्ट त्यातल्या काही त्रुटी आहेत त्या मी दुरुस्त न करता फास्टली ते करतोय. आणि नंतर शेवटच्या टप्प्यामध्ये आपण हे सगळे खोडणार आहोत आणि याला पुन्हा फायनल करणार आहोत. आता हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी करतोय. जर मी परीक्षेमध्ये बसलेला असतो विद्यार्थी म्हणून, तर मी काय केलं असतं, लगेच याला रंगकाम सुरू केलं असतं पहा. कारण की वेळ कमी आहे, 2च तास आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला त्याची विभागणी अशी करायची आहे, म्हणजे ड्रॉइंग करायला, रेखाटन करायला तुम्हाला 45 मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. फायनल फिनिशिंगला तुम्हाला 15 मिनिटं द्यायची आहेत आणि 1 तास तुम्हाला रंगकामाला आणि आउटलाईनला द्यायचा आहे. अशी त्याची विभागणी करायची, टाइम मॅनेजमेंट करायची. मग असं टाइम मॅनेजमेंट करत असताना तुम्हाला ज्यावेळेस घरी प्रॅक्टिस करायची किंवा शाळेमध्ये प्रॅक्टिस करायची, तर या वेळेतच बसून प्रॅक्टिस करावी लागेल पहा. आणि म्हणून मी ज्यावेळेस मला जर स्मरणचित्र काढायचं सांगितलं त्या 2 तासामध्ये, तर मी काय करेल, कच्च्या रेखाटनालाच लगेच रंगकाम सुरुवात करेल पहा. आणि रंगकाम करत असताना त्याच्यामधले करेक्शन्स मी काय करेल, करेक्ट करेल पहा. आणि काही करेक्शन जे आहेत ते आउटलाईनमधून मी करेक्ट करेल किंवा दुरुस्त करेल पहा. म्हणजे तिथे माझ्या वेळेची बचत होणार आहे. पण तिथे तुम्हाला रेखाटन कसं परफेक्ट असतं हे दाखवण्यासाठी मी या कच्च्या रेखाटनाला पुन्हा पुसून, खोडून परत नवीन रेखाटन करून दाखवणार आहे. जर तुम्ही या पद्धतीने गेले तर तुमचा वेळ जास्त लागू शकतो. तर शक्यतो काय करा, कच्चा रेखाटनाला तर लगेच रंगकाम करायला सुरुवात करा आणि मग त्याच्यामध्ये तुमच्या काही ज्या चुका झालेल्या असतील त्या दुरुस्त करा आणि वेळेची बचत करा. हे तुम्ही ज्यावेळेस घरी किंवा शाळेमध्ये प्रॅक्टिस करता तेव्हा या गोष्टी तुम्ही करायच्या आहेत, याचा अनुभव घ्यायचा आहे. अनुभव हा सगळ्यात मोठा गुरु असतो पहा. त्यातून तुम्हाला खूप शिकायला मिळतं. आता पहा, ही जी मुलगी आहे हिने, हिचा चेहरा पहा यांच्या दिशेला आहे पहा. बाकीची मुलं डान्स करत आहेत त्यांच्या दिशेने ती चेहरा करून डान्स करते पहा. म्हणजे हा बदल तुम्हाला याच्यामध्ये करायचा आहे. रेखाटन करत असताना त्याचं प्रपोर्शन, म्हणजेच त्याची प्रमाणबद्धता, चेहऱ्यावरील हावभाव, या सगळ्या गोष्टी काय करायच्या आहेत, सांभाळायच्या आहेत आणि पाळायच्या आहेत. तर इथे आपण एक नृत्य करणारा समूह इथे काढत आहोत. शाळेचं गॅदरिंग तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे पहा. खूप छान प्रसंग असतात गॅदरिंग मधले. तेच तुम्हाला इथे काय करायचे आहेत, चित्ररूपाने काढायचे आहेत पहा. तुम्ही तोंडी सांगू शकता, पण ते तुम्हाला चित्ररूपाने काढायचे पहा. एखादा नाटिका चालू आहे आणि ती नाटिकेतला प्रसंग देखील तुम्ही या चित्राद्वारे काढू शकता. पण त्यापेक्षा एखादा जर समूह नृत्य तुम्ही किंवा एखादा सिंगल फोक डान्स निवडला, आता आदिवासी नृत्य जे असतात पहा खूप सुंदर असतात. कोळी नृत्य जरी आपण घेतलं तर त्यांची ड्रेपरी खूप छान असते पहा. म्हणजे असे नृत्य जरी तुम्ही निवडले रेखाटनासाठी, चित्र काढण्यासाठी, तरी ते एक छान चित्र होऊ शकतं. त्यामुळे आदिवासी नृत्य, इतर राज्यांचे जे भांगडा नृत्य आहेत पहा, लेझिम नृत्य आहे, आपलं लावणी नृत्य आहे, हे असे निवडले तरी देखील तुम्ही त्यावर छान काम करू शकता. आता आपली मुलांची रेखाटनं झालेली आहेत पहा. आता जे मागचा भाग आहे
बॅकग्राऊंड पण चित्रातलं फार महत्त्वाचं असतं. मग तो पडदा, स्टेजच्या मागचा पडदा, तो जो वार्षिक स्नेहसंमेलन आहे त्याचा बोर्ड, त्यानंतर फुलांच्या माळा, इथे मागच्या स्टेजच्या मागच्या बाजूला वेगवेगळ्या रंगाचे असे वेगवेगळ्या पद्धतीमध्ये पडद्यांची रचना तिथे केलेली आहे पहा. तिचं मी एक रेखाटन करून घेत आहे पहा. ज्यावेळेस ते रंगकाम होईल त्यावेळेस ते फार सुंदर दिसेल. आणि आजच्या चित्राचं वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही सेकंड एपिसोड पाहाल तर फक्त 30 रुपयाची जी रंगपेटी पहा, कॅमल कलर केक्स, ती इथे आपण वापरणार आहोत. जनरली बरेचसे विद्यार्थी ते वापरत नाहीत, पण ज्यांची परिस्थिती गरिबीची आहे, ज्यांच्याकडे साहित्य नाही चांगल्या क्वालिटीचं, असे विद्यार्थी वापरतात. पण त्या साधारण साहित्यामध्ये साध्या रंगामध्ये देखील छान काम होऊ शकतं, रंगकाम करू शकतो आपण. ते आपल्याला इथे सेकंड एपिसोडमध्ये, याच्या रंगकामाच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. आता त्या बोर्डवर जो मजकूर लिहिलेला आहे बघा, वार्षिक स्नेह संमेलन, असा तिथं मी बोर्ड मागे लावलेला आहे. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आणि शाळेचं नाव लिहिलं आहे आदर्श प्रशाला पुणे, अशा प्रकारचा मागे बोर्ड लावलेला आहे. सजावट केलेली आहे, फुगे, फुलांच्या माळांची सजावट केलेली आहे. आणि जे स्टेज आहे पहा, आता स्टेजसाठी ज्याची फ्रंट बाजू पहा मी मोजून घेतलंय पहा, 4-4 सेंटीमीटरचे कप्पे केलेत आणि मागच्या बाजूला 3-3 सेंटीमीटरचे कप्पे केलेत पहा. आणि असं त्यातून रेषा घेऊन पर्स्पेक्टिव्ह मी साधतोय पहा. पर्स्पेक्टिव्ह म्हणजे यथार्थ दर्शन. समोरची बाजू मोठी दिसते आणि मागची बाजू फरशीची मागी छोटी छोटी होत गेल्यासारखी दिसते. हा भास तिथे मी क्रिएट केलेला आहे पहा. हे एकदम सोपं आहे पहा. एकदा तुम्ही समजून घेतलं तर एकदम सोपं आहे. आता व्हिडिओ थोडा फास्ट करण्याचं कारण असं आहे की व्हिडिओ मोठा असतो पहा आणि तो खूप लॉंग होईल, त्यामुळे थोडा तो फास्ट करून थोडा छोटा करावा लागतो. पण ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ पाहता पहा, तिथे सेटिंग असते पहा. सेटिंगमध्ये तुम्ही स्पीड कमी जास्त करून तुमच्या सोयीने तो व्हिडिओ व्यवस्थित पाहू शकता पहा. ते एक आपण करायचं आहे पहा. बालरंग मंदिर सभागृह असं ते सभागृह आहे. आता त्या मुलांचे जे पेरेंट्स आहेत पहा, जे कार्यक्रम पाहण्यासाठी आलेले आहेत, ते समोर बसलेले आहेत पहा. ऑडियन्स म्हणतो आपण त्याला. आणि ते या मुलांचा डान्स मोबाईलने काय करत आहेत तर शूट करत आहेत. असं ती सिनेरी, असा तो देखावा प्रसंग मी माझ्या चित्रातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे पहा. आता पहा, तो मोबाईल हातामध्ये धरला आहे आणि छान असं त्या प्रसंगाचं चित्रीकरण चालू आहे. असा तो चित्रामधून मी प्रसंग दाखवतोय. समोर बसलेली व्यक्ती, तिचं पाहतात त्या समोरच्या व्यक्तीचा चेहरा किंवा डोकं म्हणून आपण पहा, ते छोटं दिसतंय आणि त्याच्यापेक्षा अलीकडे जी महिला बसलेली पहा, जी टाळ्या वाजवते हाताने, तिचा चेहरा थोडा मोठा दिसतोय. मग यातून तुम्ही काय करणार आहात, पर्स्पेक्टिव्ह साधणार आहात पहा. या गोष्टी फार महत्वाच्या आहेत चित्रामध्ये. जर त्या दाखवल्या नाही तर चित्राला जो लाईकनेस आहे तो येणारच नाही पहा. आता ती फरशी पहा किंवा त्या स्टेजच्या वर जे फ्लोरिंग आहे, तर समोरची फरशी मोठी दिसते, मागची छोटी, त्याच्यापेक्षा मागची छोटी आणि त्यापेक्षा मागची छोटी. तर यातून पर्स्पेक्टिव्ह साधणार आहे पहा. या गोष्टी आपण इथे सांभाळायच्या आहेत पहा. आता या बाजूला काही प्रेक्षक बसले आणि मध्ये असं एक रिकामा स्पेस असतो पहा, तिथून जाण्या येण्यासाठी जागा असते, तो बरोबर आपण सोडलेला आहे. तिथे खाली स्विच वगैरे देखील आपण दाखवलेले आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्ही निरीक्षणातून अचूक अशा मांडायच्या आहेत. आता अशा पद्धतीने आपण आता हे जे कच्ची मांडणी आहे, एक आपण पूर्णत्वाकडे त्या मांडणीला नेत आहोत. आणि अशा पद्धतीने आपलं हे कच्चं रेखाटन पूर्ण केलंय. आता आपल्याला याला काय करायचंय, खोडायचंय पहा. आणि खोडण्यासाठी मी जे खोडरबर घेतलेलं आहे ते तुम्हाला मी आता दाखवतोय पहा. ते खोडरबर जे आहे ते खोडरबर आहे निडेबल आर्ट इरेझर, म्हणजेच याला क्ले इरेझर देखील म्हटलं जातं. तुम्हाला स्क्रीनवर वेगवेगळ्या कंपनीचे हे जे इरेझर आहेत ते
ते तुम्हाला ॲमेझॉनला किंवा मार्केटला मिळू शकतात. हे इरेझर मातीचा चिखलाचा गोळा कसा असतो तसं असतं पहा. त्याचा मी असा रोल केला आणि त्याच्यावरून बरोबर फिरवतोय आणि त्या ज्या रेषा आहेत डार्क रेषा एकदम पुसल्या गेल्यात पहा. या इरेझरचा फायदा असा होतो की तुमचा पेपर खराब होत नाही. आता हे चित्र आपण काय करतोय पुन्हा व्यवस्थित तुमच्यासाठी मी त्याच्यामधले जे बारकावे कसे असतात, रेखाटन कसं पाहिजे, त्यासाठी हे रेखाटन मी पूर्ण काय करतोय पुन्हा तुम्हाला काढून दाखवत आहे पहा. अशा पद्धतीचा देखील तुम्ही प्रयत्न करावा. आता स्मरणचित्राचे काही नियम मी तुम्हाला सांगतो पहा. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे पहा. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ ज्यावेळेस व्यवस्थित पाहाल त्यावेळेस तुम्हाला एक वेगळी नवीन माहिती तिथे ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल पहा. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित पाहण्यासोबतच मी काय सांगतोय ते देखील ऐकलं पाहिजे पहा. आता हाताची रचना एकदम पहा किती सोपी आहे. अशा पद्धतीने हाताची रचना तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने काढता येऊ शकते पहा. तर चित्रामध्ये मानवी आकार जे आहेत ते कमीत कमी 5 असावे. म्हणजे प्रसंगानुसार माणसाच्या ज्या आकृत्या आहेत ते तुम्हाला 5 आकृत्या काढणं कंपल्सरी आहे. आता समजा एखाद्या विद्यार्थ्याने 2च आकृत्या काढल्या किंवा 3च आकृत्या काढल्या तर काय फरक पडेल, तर मार्क कमी होतील किंवा तुमच्या त्या स्पर्धेमध्ये चित्राचा नंबर येणार नाही. हे काही नियम आहेत पहा. मग 5 कमीत कमी माणसांच्या आकृत्या असाव्यात. मग त्या माणसांच्या आकृत्याची साईज, उंची किती असावी. आता एका मुलाने मला कमेंट केलं होतं पहा, उभा असलेला स्मरणचित्रातील माणसाची उंची किती असावी. तर अशी ती मोजून घ्यायची नाही, तर साधारणतः तुमच्या हाताची वीत जितकी उंच आहे पहा, एक वीत अंतर उभ्या माणसाचं तुम्ही घ्यायचं आहे आणि बसलेल्या माणसाचं अंतर अर्धी किंवा पाऊण वीत इतकं घ्यायचं आहे. असा त्याचा ठोक ताळा आहे पहा. मग आता 5 माणसाच्या कमीत कमी 5 माणसांच्या फिगर तुम्हाला स्मरणचित्रामध्ये काढायच्यात. त्याचबरोबर स्मरणचित्राला रिलेटेड असं बॅकग्राऊंड म्हणजे पार्श्वभाग देखील काढणं महत्वाचं असतं पहा. आता समजा हाच विषय आपण घेऊया. काय विषय आहे तर गॅदरिंगमध्ये नृत्य करणारे मुलं मुली आणि मागे आपण स्टेजच दाखवलं नाही, म्हणजे स्टेज नाही दाखवलं किंवा त्याचं जे बॅकग्राऊंड आहे तो पडदा वगैरे दाखवला नाही, तर त्या चित्रामध्ये आपल्याला कळणार नाही की नृत्य कुठे चालू आहे. शाळेच्या स्टेजवर चालू आहे, सभागृहात चालू आहे, गॅदरिंगचं चालू आहे, हे लवकर आपल्याला समजणार नाही. त्यामुळे बॅकग्राऊंड देखील फार महत्वाचं असतं. मग चित्रातील मुख्य विषयाला महत्व द्यायचं असतं आणि मग नंतर जे सेकंड महत्व असतं पहा ते बॅकग्राऊंडला द्यायचं असतं पहा. चित्रातले ज्या मुख्य आकृत्या आहेत किंवा चित्रातल्या ज्या मुख्य ह्युमन फिगर्स आहेत त्यावर काम तुम्ही डिटेलमध्ये थोडंफार तुमच्या वेळेनुसार, तुमच्या स्पीडनुसार, तुमच्या गतीनुसार तुम्ही करू शकता. आणि बाकीच्या जे बॅकग्राऊंड आहे ते झटपट काढायचे आणि त्यामध्ये इतकं डिटेल करायचे नाहीत. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत पहा. म्हणजेच मुख्य आकृतीतील ज्या मुख्य पात्र आहेत, मुख्य कॅरेक्टर आहेत ते जर तुम्ही डिटेलमध्ये छान दाखवले आणि बॅकग्राऊंडमध्ये थोडं बरं काम केलं तर तुमचं चित्र अधिक उठून आणि त्या चित्राला तुम्हाला लाईकनेस मिळेल पहा. अशा पद्धतीने आता 2 फिगर आपण काय करतोय कंप्लीट करतोय आणि त्यातलं डिटेल पण काय करतोय कंप्लीट केलेत पहा. अशा पद्धतीने सर्व फिगर ज्या आहेत त्या फास्टमध्ये आपल्याला काय करायचे आहेत, कंप्लीट करायचे आहेत. आता पहिला नियम आपण पाहिला, माणसांच्या आकृत्या कमीत कमी 5 असाव्या. त्याला साजेसं असं बॅकग्राऊंड असावं. मुख्य आकृत्यामध्ये तुम्ही डिटेल काम करू शकता. इतकंही डिटेल काम करत बसला तर तुमचा पेपरचा वेळ संपून जाईल आणि तुमचं चित्र अपूर्ण राहील. तर किती डिटेल त्याच्यामध्ये काम करायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. आता काही विद्यार्थी पहा बॅकग्राऊंड जे असतं पहा किंवा घरं असतात, काही
शाळेचा प्रसंग असतो किंवा गावाचा प्रसंग असतो, ते बॅकग्राऊंडवरच इतकं काम करत बसतात, इतकं रेखीव आणि मोठं काढतात पहा, आणि जे मुख्य विषयातल्या आकृत्या एकदम छोट्या काढतात पहा. मग असे विद्यार्थी या पेपरला नापास होतात किंवा त्यांना एकदम कमी मार्क मिळतात. त्यामुळे चित्रातल्या मानवी आकृत्या आहेत त्या साधारणतः 1 उंच इतक्या काढाव्या, आणि आणि त्यानुसार बॅकग्राऊंड काढावं. आता काही मुलांना प्रश्न पडत असेल की जो आपल्याला मिळालेला ड्रॉइंग पेपर आहे तो उभा धरायचा की आडवा. तुम्ही कसाही धरू शकता, उभा पकडू शकता किंवा आडवा पकडू शकता, त्याचं स्वातंत्र्य तुम्हाला असतं पहा. तर तुमच्या चित्राचा विषय, तुम्ही निवडलेला विषय, यावर तो पेपर कसा धरायचा हे अवलंबून असतं पहा. समजा चित्रामध्ये उभ्या फिगर जास्त आहेत किंवा चित्रातल्या प्रसंगाला उंची जास्त आहे, तर अशा वेळेस तुम्ही उभा पेपर धरला पाहिजे. समजा झेंडावंदन आहे थोडक्यात, आता झेंडा कसा असतो, एकदम उंच असतो पहा, आणि मग तो प्रसंग दाखवायला जर तुम्ही उभा पेपर पकडला, ते चित्र तुम्हाला छान त्याच्यामध्ये बसवता येईल. किंवा मग गुढीपाडवा हा प्रसंग आहे, माझं काही चॅनलवर गुढीपाडव्यावर व्हिडिओ आहेत पहा, चित्र आहेत पहा. त्याच्यामध्ये गुढीची जी उंची, घराला लावलेली गुढी तशी आहे, उंच आहे, आणि त्यामुळे चित्राला, त्या चित्रातल्या प्रसंगाला उंची प्राप्त झालेली. त्यामुळे पेपर कसा धरलाय, उभा धरलाय. मग दहीहंडीचा प्रसंग आहे, ते पण एक चित्र आहे पहा, त्याच्यावर व्हिडिओ आहे चॅनलवर. आता दहीहंडी म्हटल्यानंतर सगळे एकावर एक अशा मुलं उभे असतात ती दहीहंडी फोडण्यासाठी. मग तिथे बरोबर त्या चित्रातील प्रसंगाला काय झालेली असते, उंची प्राप्त झालेली असते, त्यामुळे तो पेपर उभा धरावा लागतो. आता इथे पेपर मी आडवा धरलाय, कारण की 7 जे मुलं आहेत, स्टेजला लांबी जास्त आहे, आणि मुलं असे लांबवर कसे झालेले आहेत, पांगलेले आहेत पहा. त्यामुळे मला पेपर कसा पकडावा लागला, आडवा पकडावा लागला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला बॉर्डर करायची. पेपरला 4ही बाजूने साधारणतः 1.5 ते 2 सेंटीमीटर बॉर्डर ही अंदाजे मोजून न घेता अंदाजे करायची आहे, पण ती करायची आहे. आणि रंगकाम करते वेळी तिथे त्या बॉर्डरला रंग द्यायचा नाही. आता रंगकामामध्ये मी रंगकामाविषयी सांगणार आहे पहा. आता इथे पहा, ही जी मुलगी आहे, हिची हेअरस्टाईल वेगळी पहा. म्हणजे तुम्हाला चित्रामध्ये वेगळेपण कसं आणायचं, तर हिची हेअरस्टाईल मी कशी दाखवली, वेगळी दाखवली. हे पण तुम्ही त्यातून वेगळेपण करू शकता पहा. तिने साडी घातलेली आहे, पण तिची हेअरस्टाईल कशी आहे, वेगळी आहे. अशा प्रकारे आपण हे रेखाटन काय करतोय, फायनल करतोय पहा. आता तुमच्या लक्षात आलं असेल, ज्यावेळेस रेखाटन फायनल होतंय त्यावेळेस ते किती सुंदर दिसतंय पहा. आणि मग अशा वेळेस तुम्हाला त्यामध्ये रंग भरायला देखील खूप छान वाटणार आहे. या पद्धतीने तुमच्या काही सजेशन्स असतील, तुमचे काही वेगवेगळे विषयावर चित्र काढून तुम्हाला कसे काढावेत, हे जर शंका असतील तर ते मला कमेंट करून तुम्ही कळवायचं आहे. नवीन जे पुस्तक येत आहे, स्मरणचित्रे, माझे स्मरणचित्रे, ते देखील सर्वांसाठीच उपयोगाचे आहे. आता जे विद्यार्थी फाईन आर्टच्या एंट्रन्स एक्झाम देतात पहा, त्याच्यामध्ये देखील हा विषय असतो पहा, मेमरी ड्रॉइंग. तिथे देखील तुम्हाला एक मेमरी ड्रॉइंगचे काही विषय दिले जातात, आणि त्यावर तुम्हाला प्रसंगचित्र काढायचं असतं पहा. आणि त्यामुळे या ड्रॉइंगच्या परीक्षेच्या वेळेस जर तुमचा हा विषय पक्का झाला तर तुम्हाला या एंट्रन्स एक्झामला देखील काय येणार नाही, अडचण येणार नाही. मग तुम्ही ज्यावेळेस वेगवेगळे फाईन आर्टचे कोर्सेसला जातात पहा, कुणी आर्ट टीचर डिप्लोमाला जातं, कुणी आर्ट मास्टरला जातं, कोणी अप्लाइड आर्ट फर्स्ट इयर, पेंटिंग फर्स्ट इयर, टेक्स्टाईल, तर तिथे तुम्हाला अशा प्रकारची रेखाटने करावी लागतात. आणि मग त्यामुळे प्रॅक्टिस जर तुमची याची असेल तर तिथे तुम्हाला ड्रॉइंग करायला त्याचा फायदा होणार आहे. पण आता मागचं जे स्टेजवरचा बोर्ड आहे तिथे मी काय पूर्ण तो मजकूर लिहिलेला आहे. आता ते पाहिल्यानंतर लगेच लक्षात येतं पाहणाऱ्यांचं की हा प्रसंग जो आहे तो शाळेच्या गॅदरिंगच्या सांस्कृतिक कार्यक्रमातील नृत्य सादरीकरणाचा हा प्रसंग हे लगेच त्यांच्या
लक्ष देतं पहा. आता समोरचे जे ऑडियन्स आहे पहा, प्रेक्षक आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आपण काय करतो, त्याला खोडून त्याच्यामध्ये डिटेल काढतोय पहा. आणि इथे आपण काही लेडीज आणि काही जेंट्स असे एकत्र ऑडियन्समध्ये दाखवलेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही बदल पण करू शकता. काही माणसं उभे दाखवू शकता, किंवा एका बाजूने असे ते प्रेक्षक तो प्रसंग पाहतात आहेत, हे असंही दाखवू शकतात. ती कल्पना तुम्ही करायची आहे, ती क्रिएटिव्हिटी तुम्ही दाखवायची आहे पहा. अशा पद्धतीने हे रेखाटन आपण जवळजवळ पूर्ण करण्याकडे आपली वाटचाल आहे. हातांची रचना, पायांची रचना, चेहऱ्यांची रचना, आडवा चेहरा म्हणजे एका बाजूने दिसणारा चेहरा, समोरून दिसणारा चेहरा, यावर चॅनलवर व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पहा आणि स्पेशली फक्त त्या पार्टचा रेखाटनाचा सराव करा. म्हणजे तुम्हाला त्याच्या स्टडीमधून हे चित्र रेखाटताना किंवा कुठलंही स्मरणचित्र रेखाटताना अवघड जाणार नाही आणि तुम्ही सहज काढू शकाल. पेन्सिल देखील वापरताना जर पेन्सिलवर तुम्ही जास्त दाब दिला तर तुमची जी पेन्सिलची रेषा आहे ती डार्क उमटणार आहे, आणि जिथे तुम्ही पेन्सिलवर कमी दाब द्याल तिथे ती रेषा कशी उमटणार आहे, तर फिकट लाईट उमटणार आहे. तर हे तुम्हाला सरावातून जमणार आहे. अशा प्रकारे आपण या स्मरणचित्राचं रेखाटन पूर्ण केलेलं आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. याचा दुसरा भाग ज्याच्यामध्ये आपण रंगकाम करतोय तो नक्की पाहायचा आहे. भेटूया याच्या दुसऱ्या भागामध्ये. थँक्यू.